नमस्कार मैत्रिणी, ओवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे। मी शुभदा। आज मी तुम्हाला उन्हाळा कामाच्या तांदळाच्या पिठाची कुरडई सांगणार आहे। तर त्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे ते बघूया। हे तांदळाचं पीठ आपण 2 वाट्या घेतले, दोन्ही वाट्या एकसारखेच आहेत आणि हे एक दिवस रात्री तांदूळ पाण्यात भिजवून 2 तास सुकवून घेतल्यानंतर पाण्यातून काढून आणि मग ते हे पीठ करून आणलं आपण। तर हे आपण 2 वाट्या पीठ घेणार आहे आणि 2 वाट्या पिठासाठी आपल्याला लागणारं पाणी, हे 2 वाट्या पिठासाठी आपण 4 वाट्या पाणी घेणार आहे। 1 2 3 आणि 4 आणि इथं आपण कढईमध्ये 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवणार आहे। एक्स्ट्रा 1 वाटी पाणी आपण नुसतं गरम करून ठेवणार आहे। आपलं पीठ घट्ट वाटलं तर आपल्याला त्यात घालता येईल म्हणून हे पीठ पाणी गरम करून घेणार आहे। हे पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया। तर आता आपण हे पीठ एकसारखं पाण्यामध्ये कालवून घ्यायचं। त्याच्यात एक पण गुठळी ठेवायची नाही आपल्याला, त्यामुळे हे एकसारखं अशी पेस्ट झाली पाहिजे त्याची। मग पाणी उकळलं की आपण हे पीठ त्यात ओतून हटणार आहे। अशा कुरड्या केल्या म्हणजे छान फुलतात, पांढऱ्या शुभ्र होतात आणि झटपट होणारी आहे। अगदी 10-15 मिनिटात होती, त्यामुळं करायला सोपी, तुम्ही कुठल्याही वेळेत करू शकता। हे पीठ आपण छान मिक्स करून घेतलं आहे एकसारखं, त्यात एकही गुठळी नाही आहे आणि आता आपलं पाणी पण उकळलेलं आहे। तर आपण त्या पाण्यामध्ये 1 चमचा भरून मीठ घेतले, 1 चमचा मीठ आपण घालून घेऊया। 1 चमचा मीठ आणि अगदी पाऊण चमचा, अर्धा चमच्याच्या थोडंसं जास्त पापड खार एवढाच घेतलं आपण। आणि ते उकळलं की आपल्याला एका हाताने पीठ ओतायचं आणि एका हाताने आपल्याला हटायचं होतं पळीनं, एकसारखी पळी हलवत ठेवायची। एकसारखं हलवायचं, अजिबात थांबायचं नाही, म्हणजे काय होतं गाठी होत नाहीत। मग आता हे घट्ट व्हायला लागले तर आपण हलवतच राहायचं। मी कंटिन्यू हलवतीच आहे, अजिबात थांबले नाही, म्हणजे गुठळ्या आपल्याला जेवढ्या मोडून घेता येतील तेवढ्या मोडून घ्यायच्या आणि मग घट्ट होत आले की आपण मग नंतर वाफ घेणार त्याला। पहिलं चांगलं हलवून घ्यायचं हे एकसारखं। तुम्हाला मुद्दामून जास्त वेळ दाखवते कारण तुम्हाला प्रोसिजर लक्षात यायला पाहिजे पूर्ण, म्हणून। तर आपलं पीठ छान आपण हे हटून झालेलं आहे, गुठळी वगैरे अजिबात झालेली नाही, व्यवस्थित घट्ट झालेलं आहे। अजून तर पाण्याची आवश्यकता वाटत नाहीये, तरी आता आपण 5 मिनिटं वाफ घेऊया त्याला। 2-3 मिनिटं, 5 मिनिटं पण नाही, 2-3 मिनिटं आपण वाफ घेऊया आणि मग आपण कुरड्या घालूया। आपली 2 मिनिटं झालेली आहेत, आपली वाफ बसली आहे त्याला पिठाला। त्यामुळे आपलं पीठ झालेलं आहे। आता आपण कुरड्या घालायला घेऊया। शेवगा घेतलाय आपण, त्याला ही जाळी बसवली आहे मोठी शेवेची आणि हे पीठ आता त्यात भरून घेणार आहे आपण। कुरड्या छान होत आल्या। तुम्ही पण अशाच नक्की करा आणि ह्या छान होतात। गव्हाच्या करायला जास्त प्रोसिजर असते, मग चांगल्या होतात त्या पण ती मोठी प्रोसिजर आहे, मग वेळ होत नाही अलीकडे बायकांना, म्हणून आपण झटपट होणार आपलं बघतो अलीकडे। आणि ह्या पोरांना आवडतात। आता उन्हाळ्याच्या दिवसात सारखं लागतं आपल्याला, तळायला सारखं काहीतरी लागतं।
ह्या आपल्या कुरडया घालून झालेल्या आहेत, छान झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र. आता या आपण आज घरातच वाळवणार आहे आणि उद्या मग आपण उन्हात वरती कडक उन्हात घालणार आहे. संध्याकाळी आपण ह्या उलटून घ्यायच्या कुरडया आणि मग वाळल्या की आपण त्या आपल्याला कळतीलच. हे बघा सुट्ट आहेत, चांगल्या छान झालेल्या आहेत कुरड्या, अगदी व्यवस्थित सुट्ट आहेत कागदापासून. घरातच आपण पॉलिथिनवर वाळवून घेणार आहे आणि मग उद्या कडक उन्हात 1 दिवसाचं किंवा 2 दिवसाचं ऊन द्यायचं आणि मग कुरड्या छान वर्षभरासाठी आपल्याला वापरता येतात. ह्या आता आपल्या कुरड्या छान झालेल्या आहेत. 25 ते 26 कुरड्या आपल्या ह्या 2 वाटीच्या पिठात झालेल्या आहेत. तर आता आपण या छान वाळवून घेऊया आणि मग आपण तळूया. आता ह्या आपल्या तांदळाच्या पिठाच्याच आपण कुरडया केल्या होत्या, त्या पण किती सुंदर पांढऱ्या शुभ्र झाल्यात, तारा छान पडल्यात. आता या पण आपण तळून बघणार आहे आणि आपण 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतल्यात, त्यामुळं आता या आपण तळून बघूया. छान फुलतायत हे आपण. किती छान फुलतात बघा, पांढरे शुभ्र उठल्यात अगदी. तुम्ही पण अशाच करा, अगदी छान झालेत. आता या आपल्या तांदळाच्या कुरड्या पण इतक्या सुंदर झालेल्या आहेत की आपण ह्याला सुद्धा आपण कडकडीत 2 दिवस उन्हात वाळवलेले आहे आणि हलक्या एकदम हलक्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पण अशा करून बघा, म्हणजे तुम्हाला पण घरी केलेल्याचा किती आनंद होईल ते बघा, म्हणजे छान वाटेल. आणि व्हिडिओ पण माझा पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपण नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू ओवी किचनमध्ये. आता उन्हाळा स्पेशल चाललाय त्यामुळं हे आपण उन्हाळी काम सगळं करतोय. तर पुन्हा भेटू आपण, तोपर्यंत धन्यवाद.